नमस्कार. आज मी तुम्हाला मसाल्यातले बोंबील करून दाखवणार आहे. इथे मी एक कांदा घेतलाय, 2 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, अर्धी कवड खोबरं ओलं, 3 चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद, 4 चमचे आपला घरगुती मसाला. तुम्ही इथे बेडगी मिरची पण वापरू शकता, जसं तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार. इथे मी मसाला रेडीमेड घेतलाय. आता आपण याचं बारीक पेस्ट करून बोंबील साफ करून घेतलेत 2-4 पाण्याने. इथे मी आता मसाल्यातले बोंबील बनवण्यासाठी कढई ठेवली. कढई ठेवून गरम करून घेतले. 2 चमचे तेल टाकले. तेल आपलं गरम होऊ द्या. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकल्या. आता मी हे वाटण करून घेतलं होतं मगाशी, ते घालून घेते. इथे मी कांदा पण कच्चा घेतलाय, ओलं खोबरं पण न भाजता घेतलंय, लसूण पण न भाजता घेतले. त्याला ओलं वाटण असं बोलतात, हिरवं वाटण असं बोलतात. कांदा खोबरं न भाजता घ्यायचं, लसूण पण न भाजता घ्यायचं, त्याला कच्चं वाटण असं बोलतात. कांदा खोबरं भाजून घेतो ते वाटण वेगळं, आणि हे न भाजता घेतो ते वेगळं. तेलावरती आपण हे 2-3 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी एक कांदा कच्चा न भाजता, अर्धी कवड ओलं खोबरं न भाजता, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या त्या पण न भाजता. तुम्ही तुमच्याकडे अख्खे धणे असले तरी घातले तरी चालतील, पण मी इथे पावडर वापरले धण्याची. आणि त्याच्यातच लाल मसाला मिक्स, हळद मिक्स करून, आलं थोडंसं 1 इंच असं घालून हे सर्व वाटण केलंय. तर मी हा जो मिक्स मसाल्याच्या भांड्याला मसाला लागलाय तो मी धुवून याच्यात आता हे पाणी घालते. आपल्याला केवढी जास्त पातळ रस्सा असा पाहिजे, ग्रेव्ही, तसे आपण आपल्या अंदाजानुसार पाणी टाकून घ्यायचं. इथे मला घट्टसरच ग्रेव्ही पाहिजे, तर मी 2 ग्लास पाणी वापरणार. इथे मी 2 ग्लास पाणी ओतून घेतलंय. आता आपण ह्या मसाल्याला चांगली एकदम खळखळून उकळी काढून घ्यायची, आणि नंतरच आपले बोंबील सोडायचे. बोंबील शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनटं फक्त आपल्याला लागतात. पण पहिला आपला मसाला उकळवून घ्यायचा. हे बघा, आपला मसाल्याला छान उकळ आलाय. आता मी धुवून घेतलेले बोंबील सोडते त्याच्यामध्ये. इथे आपले बोंबील मीठ मसाल्यामध्ये मिक्स केले. आता आपण ह्याला 10 मिनटं चांगले शिजवून घेऊया, आणि 5 मिनिटापूर्वी आपण याच्यामध्ये कोकम मीठ टाकून घेऊया. आता ह्याला छान आधी 10 मिनटं मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. इथे आपले आता 10 मिनटं उकळून झालेत बोंबील. मी आता मीठ टाकून घेते. तुमच्या चवीनुसार मीठ टाका. कोकम टाकून घेते. जरा हलकं असं मिक्स करून घेऊया. आपलं मीठ आणि हे टाकले कोकम म्हणून. जास्त ढवळाढवळ करायची नाही, कारण का ही मच्छी एकदम नाजूकपणे शिजवून घ्यायला लागते. आता मी कोकम आणि मीठ टाकले. पूर्ण स्लो गॅस करून 4 मिनटं उकळवून घेते. इथे आपले बोंबील मसाल्यातले 15 मिनटं झालेले. आता शिजून आपले बोंबील तयार झालेत. मी आता गॅस बंद करते. अशा प्रकारे आपला मसाल्यातला बोंबील तयार झाला आहे. आपण भाकरी, चपाती, भातासोबत पण खाऊ शकतो.